नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यात हजारो किलोमीटरचा प्रवास करीत देशी विदेशी जातीचे 18 ते 19 हजार पक्षी दाखल झाले। पक्षी पाहण्यासाठी धरण परिसरात पर्यटकांची गर्दी झालेली। या पक्ष्यांचे छायाचित्र आपल्या कॅमेऱ्यात कैद करत रंगीबेरंगी पक्षी बघण्याचा आनंद पक्षी प्रेमी घेत आहेत। प्रथम रामसर साईट म्हणून घोषित झालेल्या नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यामध्ये यावर्षी पक्ष्यांची मोठ्या प्रमाणात रेलचेल आहे। यावर्षी साधारणतः देशविदेशातून येणाऱ्या पक्ष्यांपैकी साधारण कॉमन क्रेन खूप मोठ्या संख्येने आले, तसेच स्पूनबिल, ओपनबिल, पेंटेड स्टॉर्क, परत ग्लॉसी आयबीज, व्हाईट आयबीज, एक कॉमन टील, कॉटन टील, पोचाड, टप्टेड पोचाड, विजन, गार्गनी असे सर्व मिळून साधारणतः आपल्याकडे 18 ते 19 हजार इतक्या मोठ्या प्रमाणात पक्ष्यांची संख्या आहे। साधारणतः ह्या वर्षी थंडी जरा उशिरा असल्याने ह्याही महिन्यात चांगल्या प्रकारे पक्षी बघावयास आपणास मिळत आहेत। आम्ही नाशिकवरून आलो आहोत। इथे नांदूर मध्यमेश्वरला काल संध्याकाळी आम्ही आलो। संध्याकाळी आम्ही व्हिजिट करून परत रिटर्न जाणार होतो, पण इथलं वातावरण नांदूर मध्यमेश्वरचं इतकं क्लोज टू नेचर वाटलं की आम्हाला असा निसर्ग मे बी कदाचित दुसरीकडे बघायला मिळाला नाही। आम्ही ॲब्रॉडलाही फिरलो, बरेचशा कंट्रीज फिरलो। नाशिकमध्ये राहून नांदूर मध्यमेश्वरचं काय महत्त्व आहे हे आम्हाला काल आल्यावर समजलं। रात्रीला आम्ही इथे टेंट हाऊसला स्टे केला, विच वॉज व्हेरी कम्फर्टेबल. वी वर व्हेरी सरप्राइज्ड टू सी अँड बी क्लोज टू द नेचर लाईक दिस. सायबेरियन क्रेन्स बघितले, किंगफिशर बघितला, मल्टिपल म्हणतो ना आपण काय म्हणतो पक्षी, आम्ही खूप पक्षी बघितले आणि वी वर सरप्राइज्ड टू सी. नेचर वॉज अल्टिमेट. बघून इतकं आम्हाला फ्रेश झालं की आजही आम्हाला इथून निघायची इच्छा होत नाही। मी तर सगळ्यांनाच रिक्वेस्ट करेल की एकदा तरी नांदूर मध्यमेश्वरला येऊन व्हिजिट करावे। फोटोग्राफीची सवय आहे, मी मुंबईतच फोटोग्राफी करतो। जास्त करून मी भांडूप पंपिंग स्टेशन TS चाणक्य म्हणून इथे जातो, पण मला इथे माहिती मिळाली की इथे खूप काही म्हणजे हायनाज हे सर्व बघायला भेटतं नांदूरला। तर गेले 2 वर्ष मी नांदूरलाही येतो आहे आणि गेल्या वर्षी पण थोडी बर्डिंग केली। ह्या वर्षी बर्डिंग करताना आणि नाईट वॉक करताना मला जॅकल, नाईट जार, जॅक स्नाईप म्हणून एक बर्ड आहे तो बघितला। सकाळी मी पेंटेड स्ट्रोकची नेस्टिंग, किंगफिशर बर्ड, प्लेझेंट जफुना, नंतर आपलं नॉर्दर्न शावलर आणि सगळ्यात मेन तर 4 ते स्पॉटेड आउलेटची फोटोग्राफी एक सुंदर होती। ते 4ही जण एकत्र बसले होते, ती सुंदर हे कसं होतं।